नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत चिंगळाची चटणी कशी बनवतात ते पाहणार आहोत आणि बांगडे फ्राय कसे करतात। चला आता आपण सुरू करूया। चिंगळाची चटणी आहे, बघू शकता। हे आपले भाजलेले बांगड्याचे मासे, ही आपली थाळी आहे, बघू शकता। घावणे आहेत, हे भात, मुगाची आमटी। सर्वप्रथम मासे कापून घेतलेले आहेत, ते खूप मोठे बांगडे भेटलेले, त्याला व्यवस्थित आंघोळ लावून घ्यायचा। कोकम सरबत असतो। मीठ मसाला लावून घ्यायचा, त्यामुळे माशाला चव पण चांगली लागते। भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजा। सर्वप्रथम चिंगून धुवून घ्यावे, कारण जेणेकरून जी वास असतो, घाण असतो, ते वाहून जाणं। सोलण्याची सोपी पद्धत आहे। अगोदर मान तोडायची, साईडची कवच काढायचे आणि शेपूट वळवायची आणि पाय काढावे। क्लीन करण्याची सोपी पद्धत आहे, बघू शकता। हे कोकण परशुरामाची रूपा, ही कोकण कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण, कोकण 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 तुळजाची पिटियान सोलकडी, भाकरी कालवणाची चव लयण्यानी, कोकणाची बायू जेवणात भारी, कोकण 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 कोकण। प्रॉन्स मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघू शकतो आपण। आले घेतले, मिरची घेतले, टोमॅटो मस्त कापून घ्यावा आणि त्याची पेस्ट बनवावी। विहिरीच्या पाण्याची चव निराळी, शांती आनंदाची नदीच ग्वाही, सारवलेला खडा मातीतले खेळ, अशी गर्द छाया कुठेच नाही, सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर। मग तरी पेस्ट घालून कांदा टाकून थोडं पाणी टाका, व्यवस्थित पेस्ट करून घ्या।
मालवणीचा आहे कोकण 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 पावसातल्या लावणीची मौज ही कोकण गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण रत्नांची खाण ही कोकण दशावताराची झिंग ही कोकण हे गडकिल्ले क्रांतीची निशाणी भिनावी तीर थोर छत्रपती होते इथे पावन जमीतून गंगामाई जन्म कोकणातला गते जन्मीची पुण्याई कोकण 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 आपुलकीचा प्रवाह कोकण निसर्ग राजाचा हे कोकण परशुरामाची रूपा ही कोकण कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण गाई बैल वासरांची पहाट कोकण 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 मंडळी आपले भाजलेले मासे तयार आहेत. बघू शकता. आता ही आपली थाळी लागणार आहे. मालवणी थाळी, मालवणी फिश थाळी, सर्व सी फूड आहे त्यात. हे आपला मसाला आहे, हे आपल्या घावणे, मुगाची आमटी आणि भात. आपल्या व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. आंबा काजू नारळी पोफळी कुळदाची पिठी अन सोलकढी